पहलगाम इथं दहशतवाद्यांकडून भारतीय नागरिकांच्या हत्या करण्यात आल्या। याचा मठ छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं ग्रामस्थांच्या वतीने रविवारी सकाळी तीव्र निषेध करण्यात आला। यावेळी पाकिस्तान विरोधात या कृत्याच्या निषेधार्थ जोरदार घोषणा देण्यात आल्या। यावेळी मठ सरपंच रुपाली नाईक, माजी उपसरपंच निलेश नाईक, अजित नाईक, अनिल तेंडुलकर, रवींद्र खानोलकर, किशोर पोद्दार, आबा मटकर, प्रसाद मटकर, नित्यानंद शेडे, रवी मटकर, प्रशांत नाईक, कृष्णा मटकर, सुशीला नांदोसकर, मेघा तेंडुलकर, संतोष नांदोसकर, बाबली परब, सुभाष मटकर आदी उपस्थित होते। आपल्या गेलेल्या पर्यटकांना फिरण्यासाठी विचारून म्हणजे जात विचारून जातीवाचक शब्द वापरून तुम्ही हिंदू आहात की मुसलमान आहात आणि हिंदू धर्म म्हटल्यानंतर अशा एका जोडप्याला आणि अनेक पर्यटकांना जाग्यावर गोळी घालून त्याला त्या ठिकाणी शहीद करण्यात आलं आणि हिंदू बांधव आमचे मुसलमानांच्या अमानुष कृत्याला बळी पडले। त्यामुळे आजच्या क्षणाला संपूर्ण पाकिस्तान आणि पाकिस्तान प्रेमी जे सिंधुदुर्गात असतील, महाराष्ट्रात असतील किंवा आपल्या भारतामध्ये असतील अशा सगळ्यांचा आम्ही मठगावच्या वतीने सार्वत्रिकरित्या निषेध करतो आणि या ठिकाणी जे शहीद झालेले आहेत अशा आमच्या हिंदू धर्मीय बांधवांना या ठिकाणी 2 मिनिटं स्तब्ध राहून आम्ही सर्वांना आदरांजली वाहतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।